नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण मस्तपैकी अंडा करी कशी बनवायची ते बघतोय। तर सगळ्यात आधी इथे उकडलेली अंडी घेतली आहे। याला आपण सुरीने असे चिरा पाडून घेऊ। आता आपण करी बनवायला सुरुवात करूया। तर इथे करी बनवण्यासाठी तेल गरम केलंय। यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा आणि सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करूया। कांदा फ्राय करून झाल्यावर आता यामध्ये घालायचा आहे लाल तिखट, हळद आणि गरम मसाला। आता मंद आचेवर मसाले परतून घ्यायचं। यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मोठा एकदम बारीक कापलेला टोमॅटो। इथे टोमॅटो पण आपल्याला ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला मऊ करून घ्यायचा आहे। तर आता टोमॅटो शिजवण्यासाठी ह्यावर झाकण ठेवूया। तर इथे तुम्ही बघू शकाल की 4 ते 5 मिनिटांनी आपला टोमॅटो शिजलेला आहे। आता ह्यामध्ये मालवणी वाटण घालायचं। मालवणी वाटण घातल्यावर ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करू। तर इथे तुम्हाला जेवढी करी तुम्हाला हवी आहे त्या अंदाजाने पाणी घालून ढवळून घ्यायचं। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू आणि पुन्हा एकदा ढवळायचं। यानंतर ह्यात उकडलेली अंडी घालून घेऊ आणि या पद्धतीने असं ढवळून घ्यायचं आहे। ढवळून झाल्यावर आता आपण या करीला उकळी येण्याची वाट पाहूया। तर तुम्ही इथे बघू शकाल इथे आपल्या करीला उकळी आलेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि ही अंडा करी सर्व करूयात। तर इथे आपली मस्त गरमागरम हॉटेलसारखी अंडा करी तयार आहे। तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरचे व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील। तर लवकरच भेटूयात अशा छान छान रेसिपींबरोबर।